भंडारा जिले को धान उत्पादक जिले के रूप में जाना जाता है। जिले में धान की फसल पर धान रोग के हमले से धान उत्पादक किसान संकट में है। जब धान की कटाई हो जाएगी तो ऑनलाइन आवेदन पत्र भरने और पंचनामा रिपोर्ट बनाने जैसी अन्य चीजों को पूरा करने में काफी समय लगेगा। फिर यहाँ सवाल उठता है कि धान की फसल की कटाई कब की जाए। इस कारण से तेलंगाना राज्य सरकार ने अप्रैल 2023 में किसानों को 10,000 रुपए की तत्काल वित्तीय सहायता दी थी, जब उनके राज्य में ऐसी ही स्थिति उत्पन्न हुई थी। बीआरएस नेता और पूर्व विधायक चरण वाघमारे ने पत्रकार परिषद में मांग कही है कि भंडारा जिले के किसानों को भी वित्तीय सहायता दी जानी चाहिए। तेलंगाना राज्य की तर्ज पर 10,000 रुपए की सहायता मिले। पिछले 3 माह से सब्सिडी बंद होने से गरीब योजना के लाभुकों को परेशानी हो रही है। अब दिवाली का त्योहार भी कुछ ही दिन दूर है। इस मौके पर चरण वाघमारे ने मांग की है कि राज्य सरकार को गैर आधार योजना के लाभार्थियों को भुगतान करना चाहिए। भंडारा जिले में धानावर जो कीड़ाचा प्रादुर्भाव झालेला आहे तो रोग असा आहे की तो आटोक्यात न येणारा रोग आहे। अशा परिस्थितीत काही शेतकरी जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की आम्हाला काहीतरी मदत करा या संबंधात। आज धान कापणीला आलेले आहेत आणि कलेक्टर म्हणतो शेतकऱ्यांना की तुम्ही ऑनलाईन अर्ज करा, नंतर तुमच्या विम्यासाठी विचार करू। ॲक्च्युली प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये धानावर जर कीडा आला असेल आणि त्यामुळे जर धानाचं नुकसान झालं असेल तर कुठलाही प्रावधान विम्याच्या क्लेमसाठी बसत नाही अशी स्थिती आहे। जेव्हा तेलंगणा राज्यामध्ये एप्रिल महिन्यात नैसर्गिक आपत्ती अशीच आलेली होती तेव्हा त्या सरकारने कुठल्याही प्रकारचे पंचनामे न करता शेतकऱ्यांना एकरी 10,000 रुपयाची मदतीची घोषणा केली आणि ती मदतसुद्धा केली। त्याप्रमाणे जर प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये धानावर कीडा आल्यानं जर विम्याचा क्लेम बसत नसेल तर शासनाने सरसकट एकरी 10,000 रुपयाची मदत जाहीर करावी, अशा प्रकारची आम्ही मागणी आज या ठिकाणी करत आहोत। दुसरी मागणी आमची अशी आहे की जिल्ह्यामध्ये मानव विकास योजनेतून 5 तालुक्यामध्ये ट्रॅक्टर आणि शेतीचे साहित्य वाटप करण्यात आले। शासनाच्या प्रचलित पद्धतीनुसार DBT योजनेतून ऑनलाईन अर्ज करायचे होते पण प्रत्यक्ष केवळ मर्जीतल्याच लोकांना ते साहित्य जावे त्या दृष्टीनं विचार करून म्हणजे ऑफलाईन अर्ज घेण्यात आले। ज्यांचे गट रजिस्टर नव्हते त्या शेतकरी गटाची वेळेवर नोंदणी करण्यात आली आणि अशा मर्जीतल्याच लोकांना ट्रॅक्टर सहित एकाच कंपनीचे साहित्य वाटप करण्यात आले। पूर्ण नियम धाब्यावर बसवून ही प्रक्रिया पार पाडण्यात आली आणि जेव्हा की या योजनेला जिल्हाधिकाऱ्यांनी मान्यता दिली असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांचं नियंत्रण असणं आवश्यक होतं। या संबंधात स्वतः मी राज्याच्या संचालकाशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की कलेक्टरनी त्याला मान्यता दिली असल्यामुळे त्यावर कारवाई आणि चौकशी सुद्धा कलेक्टरनीच केली पाहिजे। पण मी त्यांना सांगितलं की शासनाच्या अटी आणि शर्तीनुसार प्रचलित पद्धतीनुसार प्रक्रिया पार पाडावी अशी जर सूचना कलेक्टरनी प्रशासकीय मान्यतेच्या आदेशामध्ये दिली असेल तर त्याप्रमाणे जर झाली नसेल तर संबंधितांवर चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही तात्काळ चौकशी करू। महाराष्ट्रामध्ये पहिली योजना असेल की ज्या योजनेचे अर्ज हे ऑफलाईन घेण्यात आले केवळ मर्जीतल्या लोकांना लाभ देण्यासाठी। प्रत्यक्ष माहिती मिळाली असता हे लक्षात आलं की त्या शेतकरी गटाच्या कार्यालयात त्या वस्तू अजूनही उपलब्ध नाही, ते कोणीतरी शेतकऱ्यांनी ना देण्यात आलेले आहेत किंवा विकण्यात आले आहेत अशी स्थिती निर्माण झालेली आहे। तिसराही महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दिवाळी जवळ आलेली आहे, गेल्या 3-4 महिन्यापासून या जिल्ह्यातील निराधारांना त्यांचे मानधन मिळाले नाही, त्यामुळे निराधारांची दिवाळी ही अंधारात जाईल की उजेडात जाईल हे सांगता येत नाही। जिल्ह्याचे पालकमंत्री आज भंडारा जिल्ह्यात पहिल्यांदा आलेले आहेत, हे तिन्ही विषय घेऊन आपल्या माध्यमातून मी त्यांचे लक्ष केंद्रित करतो, शासनाचे लक्ष केंद्रित करतो आणि त्यांनी शेतकऱ्यांना 10,000 रुपयाची नुकसान भरपाई जाहीर करावी। मानव विकास योजनेच्या योजना राबवताना जो घोळ तयार झालेला आहे त्याची चौकशी करून कारवाई करावी आणि निराधारांना दिवाळीच्या पूर्वी तात्काळ मदत द्यावी अशा प्रकारची। NBCN न्यूज के लिए भंडारा से सुरेंद्र चिंधालुरे की रिपोर्ट।